चुलीवरचे जेवण जे म्हणतात ना, इकडे आजी आम्हाला मस्तपैकी भाकऱ्या बनवून देत आहेत आणि भाकरी, पिठलं, वांग्याची भाजी, दही आम्ही असं हे पन्हाळगडावर खातो आहोत. तर कसं वाटतंय? संध्याकाळचे 5:45 झालेत आणि आम्ही लंच नाही घेतलं. तर आमचा हा लंच आम्ही आता करत आहोत. इकडे अर्ली डिनर झालं ॲक्च्युली. हे काही चविष्ट पदार्थ बनवले आहेत आजींनी आणि हा यांचा सेटअप आहे पन्हाळगडावरती. तर जर कधी आलात इकडे तर आजी आहेत इकडे आणि ह्या आजी बनवत आहे इकडे. तुम्ही येऊन घेऊ शकता. हे ठिकाण कुठे आहे एक्झॅक्टली? अंबरखाना, जिकडे धान्याचं कोठार आहे पन्हाळगडावर. इकडे येऊन तुम्ही हे चविष्ट भाकरी आणि पिठलं वगैरे तुम्ही घेऊ शकता.